आता आपण कोणता फॉर्म पाहतो, काउंटा, बरोबर, काउंट ए बोलू शकतो आपण. काय बोलतो आहे, काउंट ए. द काउंट ए फॉर्म्युला काय फाइंड करतो आहे, काउंटमध्ये काय केलं आपण, की तो काउंट फॉर्म्युला काय करतो, तो किती ठिकाणी नंबर एंट्री केले तो दाखवतो. आणखीन काउंट ए फॉर्म्युला काय करतो, की अशा किती सेल आहेत की ज्याच्यामध्ये एम्प्टी नाही आहे, बरोबर ना, म्हणजे ब्लँक सेल सोडून बाकी सर्व काउंट करतो आहे, बरोबर. ब्लँक सेल असेल तर तिथे तो एक सेल कमी दाखवतो आहे, बाकी सर्व ठिकाणी काउंट करतो. म्हणजे जर टेक्सची एंट्री असेल तरी काउंट करतो आहे, अशी रॉंग एंट्री असेल तरी पण तो काउंट करून दाखवतो आहे, समजतं आहे. म्हणजे फक्त ब्लँक असेल तर तो तिथे एक सेल काउंट करत नाही आहे, बरोबर ना. मग आता इथे फॉर्म्युला कसा येणार बघा, इक्वल टू काय लिहिणार आहे, काउंट ए. बघा काय दाखवतो आहे, काउंट द नंबर ऑफ सेल इन द रेंज दॅट आर नॉट एम्प्टी. म्हणजे काय, तर अशा सेल काउंट करतो ज्या एम्प्टी नाही आहेत. मग इथे एम्प्टी कोणती सेल आहे, फक्त एकच सेल एम्प्टी आहे. मग तिथे तेवढं आपल्याला काय दाखवणार, तो एक सेल कमी दाखवणार, बरोबर ना. ब्रॅकेट ओपन करतो आहे, आता कोणत्या रेंजमध्ये फाईंड करायचं, एवढ्या रेंजमध्ये है ना, नंतर ब्रॅकेट क्लोज करून एंटर करणार आहे. बघा इथे कोणती एम्प्टी आहे का सेल, नाही आहे. मग ड्रॅग करून बघायचं इथे खाली, फक्त एम्प्टी कुठे आहे, तर झिरोच्या ठिकाणी. बघा इथे दाखवतो ते एम्प्टी सेल आहे, म्हणून इथे काय दाखवले, तीन नंबर, दोन नंबर दाखवले, बरोबर ना. एक दोन तीन पैकी एक सेल एम्प्टी आहे, म्हणजे किती सेलमध्ये एंट्री आहे, तर दोन सेलमध्ये. बघा इथे टेक्स आहे तरी पण तो काउंट ए फॉर्म्युला दाखवतो आहे, पण काउंटमध्ये दाखवतो आहे का, नाही. इथे रॉंग एंट्री आहे तरी पण काउंट एमध्ये दाखवतो तो. मग काउंट एमध्ये काय काउंट नाही करत आहे, की फक्त ब्लँक सेल असेल तेवढी सेल काउंट होत नाही, बरोबर. समजा इथे मी डिलीट केलं तर इथे किती दाखवणार, वन दाखवणार, कळालं, समजते एवढं, कळालं. काउंट ए फॉर्म्युला, काउंट ए म्हणजे काय, तर अशा सेल काउंट करतो की जे ब्लँक नाही आहेत, समजतंय. मग एवढ्या याच्यामध्ये फक्त एकच ब्लँक आहे म्हणून दाखवलं, इथे फक्त दोन एंट्री, समजतंय.